Students, today we are going to start the second chapter of your Science 1, that is classification, periodic classification of elements. Periodic classification म्हणजेच काय? See, elements तुम्हाला माहिती असतील, you may have known about the elements. Elements म्हणजे काय? तर जसं तुम्हाला माहिती आहे की आपल्या आजूबाजूला near our surroundings we have elements like oxygen, carbon, sulfur, then we have some non-metals, metals. These are basically called as elements, ज्याला आपण मराठीमध्ये मूलद्रव्य म्हणतो. तुमचा सेकंड चॅप्टर जो आहे दॅट इज पिरियॉडिक क्लासिफिकेशन. पिरियॉडिक क्लासिफिकेशन म्हणजे काय? सी, आपल्याकडे खूप सारे एलिमेंट आहेत, म्हणजे स्टील डेट वी हॅव डिस्कवर्ड किंवा आपले जे सायंटिस्ट आहेत दे हॅव डिस्कवर्ड 118 एलिमेंट्स. 118 जे एलिमेंट्स आहेत ते आतापर्यंत आणि आणखीन बरेचसे आहेत दे आर अंडर रिसर्च, की ज्यांचा शोध लागतोय किंवा ज्यांच्यावरती स्टडी चालू आहे. सो बेसिकली वी हॅव 118 एलिमेंट्स टिल नाव. आता हे जे एलिमेंट्स आहेत, आता तुम्ही समजा आपण मार्केटमधून काही वस्तू आणल्या, म्हणजे खूप साऱ्या वस्तू आणल्या असतील आपण, विच वेर हॅविंग द सेम कलर, सेम पॅटर्न, आणि आपण म्हणू शकतो की समजा साईजही सेम आहे. आपण सगळ्या वस्तू, म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल घरामधलं काही किराणा असेल, म्हणजे समजा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, डिफरंट काइंड ऑफ पल्सेस इफ यू आर मिक्सिंग, तर आपल्याला कळणार आहे का की कोणती डाळ कुठली आहे किंवा कोणती वस्तू कुठली आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागतं? वी नीड टू सेग्रिगेट इट. आपल्याला त्यांना वेगवेगळं करावं लागतं. वेगवेगळं करावं लागतं म्हणजेच काय? तर आपण त्यासाठी काय करणार की वी विल पुट द जार्स. आपण जार्स करणार, त्यासाठी बॉटल्स तयार करणार, देन वी विल नेम इट. म्हणजे किचनमध्ये कसं तुम्हाला माहिती आहे की शुगरचा बॉक्स आहे तो वेगळा आहे, टी पावडर आहे, कॉफी आहे, तर आपण काय करतो? वी लेबल. का? कारण जर आपण लेबल नाही केलं तर आपल्याला कळणार नाही आहे की कोणती वस्तू कशी आहे. म्हणजेच टू डिफरन्शिएट ईच अँड एव्हरीथिंग वी नीड टू पुट द लेबल, वी नीड टू सेग्रिगेट इट और वी नीड टू मेक इट क्लासिफाय. क्लासिफाय म्हणजेच काय? जसं तुम्हाला आणखीन सिम्पल एक्झाम्पल देते. तुमच्या क्लासमध्ये किंवा तुमच्या स्कूलमध्ये डिव्हिजनमध्ये इफ देर आर 60 स्टुडंट्स, म्हणजे जनरली समजा आता 9th बॅच आहे, 10th बॅच आहे, तर वी हॅव डिफरंट काइंड ऑफ डिव्हिजन्स. डिव्हिजन्स का करतो आपण? तर त्याचं एक मुख्य कारण काय आहे डिव्हिजन्स करण्याचं? तर एका क्लासची कॅपॅसिटी असेल 60 स्टुडंट. मीन्स इफ एनी क्लास ऑक्युपाईज द 60 स्टुडंट्स, तर आपण त्याच्यापेक्षा जास्त स्टुडंट्स ठेवू का? नाही. मग आपण काय करणार? डिव्हिजन करणार. मग डिव्हिजनमध्ये सुद्धा वी पुट द रोल नंबर. म्हणजे समजा तुमच्या क्लासमध्ये स्वयंसो नावाचा एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे फॉर एक्झाम्पल अमित कदम, हे नाव आहे. आता अमित कदम नावाचे माझ्याकडे जर 2 स्टुडंट्स असतील तर हाऊ आय विल क्लासिफाय देम? मला कसं कळणार की मी कोणत्या अमितबद्दल बोलते? तर त्यासाठी व्हॉट वी डू, वी पुट अ रोल नंबर. म्हणजे समजा जर 10th बॅच आहे, अराउंड वी हॅव 240 स्टुडंट्स ऑफ 10th बॅच, म्हणजे एका 10th बॅचमध्ये, एका 10th क्लासमध्ये आय हॅव 240 स्टुडंट्स. मग काय केलं? हे जे 240 आहेत त्याला मी 60, 60, 60 अँड 60 असं 4 बॅचेसमध्ये डिवाईड केलं. मग यामुळे काय झालं? क्लास कपॅसिटी हे इझी झालं अभ्यास करायला. किंवा समजा ॲज अ टीचर 240 स्टुडंट्स इन अ 1 क्लास, इट्स नॉट पॉसिबल. ना कॉन्सन्ट्रेट होणार, ना त्यांना समजणार. पण आपण काय केलं? छोट्या छोट्या बॅचेस तयार केल्या. आता या बॅचेसमध्ये ॲज अ टोल्ड यू की आय हॅव वन दिस काइंड ऑफ अ स्टुडंट, या नावाचा अमित कदम नावाचा एक स्टुडंट आहे. तर हा जो स्टुडंट आहे त्या नावाचे माझ्याकडे 2 स्टुडंट्स असतील. तर मी आता काय केलं? 60 पैकी समजा ह्याचा रोल नंबर आहे 24 आणि नेक्स्ट जो अमित असेल त्याचा मी ठेवलेला आहे 25. त्याचा अर्थ कळला? मीन्स व्हॉट आय हॅव डन हिअर की फर्स्ट ऑफ ऑल वेन वी आर टॉकिंग इन केस ऑफ एलिमेंट्स, एलिमेंट्सचा जेव्हा आपण विचार करतोय तर एलिमेंट्स आपल्याकडे 118 आहेत. मग त्या 118 पैकी मला कसं कळणार की ऑक्सिजनचा नंबर काय आहे? ऑक्सिजन कोणत्या नंबरवर आहे, कार्बन कोणत्या नंबरवर आहे? मी जर म्हणाले की हां वी हॅव 118 एलिमेंट्स, तुमचा तुम्ही स्टडी करा, सो इट्स नॉट पॉसिबल. का? कारण आपल्याला जर माहिती नसेल की वाय ऑक्सिजन इज ऑन 8 नंबर, वाय कार्बन इज ऑन 6 नंबर, तर आपण त्यांचं स्टडीज नाही करू शकत. किंवा आपण डायरेक्टली 118 एलिमेंट्सचा स्टडी करायला गेलो तर इट्स नॉट क्वाईट पॉसिबल. मग आपण काय केलं? वी हॅव डन द क्लासिफिकेशन. क्लासिफिकेशन with respect to their size, their atomic number, their atomic mass number. Clear? हा टॉपिक कळला तुम्हाला की वाय वी हॅव डन द क्लासिफिकेशन. वर्गीकरणाची, क्लासिफिकेशनची गरज काय आहे? बिकॉज यू कॅन आयडेंटिफाय, यू कॅन स्टडी इट प्रॉपरली. क्लिअर? हा त्याचा अर्थ झाला. ओके, तुमच्या बुकमध्ये
मेथडवरती की वाय वी हॅव डन द क्लासिफिकेशन, त्याचे खूप सारे कन्सेप्ट आहेत. आता हा टॉपिक तुम्हाला कळला असेल. सी ॲज आय टोल्ड यू की जेव्हा आपण ॲटॉमिक नंबर याचा विचार करतो तर ॲटॉमिक नंबर काय आहे? atomic number. Now what do you mean by atom? Atom means the smallest undivisible part of any substance. म्हणजे कोणत्याही मूलद्रव्याचा, कोणत्याही घटकाचा सगळ्यात लहान आणि अनडिव्हिजिबल म्हणजे विच कॅन नॉट बी डिवायडेड फर्दर, जे पुन्हा डिवाइड होऊ शकत नाही, त्या एलिमेंटला, त्या घटकाला आपण काय म्हणतो? ॲटम. सो व्हॉट यू मीन बाय ॲटॉमिक नंबर? See, when we are talking about any kind of an element, always remember we have proton, neutron and electron. Clear? So atomic number is nothing but the number of electrons present in that particular element. म्हणजे कोणत्याही घटकामध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉन्सची संख्या, त्याला आपण काय म्हणतो? atomic number. For example, oxygen is 8 number. हा 8 number आहे. So classification will be 2 and 6. Now why 2 and 6? So remember, जेव्हा आपण ॲटॉमिक ऑर्बिटचा, ज्या मुलांना हे माहिती नसेल की व्हॉट डू मीन बाय ऑर्बिट, सी ऑलवेज रिमेंबर की ईच अँड एव्हरी एलिमेंट रोटेट्स और इट हॅज कपॅसिटी टू गिव्ह अँड ॲक्सेप्ट दी इलेक्ट्रॉन्स. हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत दे आर फ्री इन स्टेट. मिडलला यू हॅव प्रोटॉन अँड न्यूट्रॉन. Your electrons are always free. Clear? आणि समजा आता फर्स्ट ऑर्बिटमध्ये आय हॅव 2 इलेक्ट्रॉन्स, सेकंड ऑर्बिटमध्ये आय हॅव 1, 2, 3, 4, 5 and 6. So these are total 8 electrons. So when we are talking about the atomic number, it is nothing but the number of electrons present in that particular element. म्हणजे कोणत्याही घटकामध्ये, कोणत्याही एलिमेंटमध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉन्सची संख्या, याला आपण काय म्हणतो? ॲटॉमिक नंबर. आणि ॲटॉमिक नंबर इज इक्वल टू दी प्रोटॉन अँड न्यूट्रॉन. एखाद्या एलिमेंटमध्ये जितके इलेक्ट्रॉन्स असतात तितकेच प्रोटॉन आणि न्यूट्रॉन पण असतात. क्लिअर? क्लिअर विथ दिस? दॅट इज द फर्स्ट केस, ॲटॉमिक नंबर. नेक्स्ट यू हॅव ॲटॉमिक मास नंबर. आता मासचा अर्थ आहे मॉलिक्युलर वेट. म्हणजेच काय? सी आता जसं मी सांगितलं तुम्हाला, ऑक्सिजन इज 8 नंबर. ऑक्सिजन 8 नंबर आहे, त्याचा ॲटॉमिक मास नंबर आहे 16. इट इज ऑलवेज डबल ऑफ इट. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की एलिमेंट जे आहे त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत आणि प्रोटॉन अँड न्यूट्रॉन्स आर ऑल्सो देअर. म्हणून त्यांची जी सम आहे, त्यांची जी टोटल असते, दॅट इज टुगेदर नथिंग बट दी ॲटॉमिक मास नंबर. म्हणजे जेव्हा आपण क्लासिफिकेशन करतो, ऑलवेज रिमेंबर दॅट वी हॅव टू स्टडी अबाउट द ॲटॉमिक नंबर, ॲटॉमिक मास नंबर अँड व्हॅलेन्सी. व्हॅलेन्सी म्हणजेच कपॅसिटी ऑफ इलेक्ट्रॉन्स आयदर टू गिव्ह ऑर डोनेट. क्लिअर? जे मी नेक्स्ट पार्टमध्ये, नेक्स्ट पॅरेग्राफमध्ये मी घेणारच आहे. ओके, तुम्हाला कळलं असेल की वाय वी डू द क्लासिफिकेशन. ठीक आहे, याच कन्सेप्टवरती, याच नोटवरती वी हॅव सेकंड इम्पॉर्टंट टॉपिक ऑफ युअर सिलेबस, दॅट इज डोबेरायनस ट्रायड्स. डोबेरायनस ट्रायड्स. ट्रायड्सचा अर्थ आहे 3. ट्राय मीन्स 3. दीज आर द केमिकल टर्म्स. मोनो मीन्स 1, डाय मीन्स 2, ट्राय मीन्स 3, टेट्रा मीन्स 4 अँड सो ऑन. सो ट्रायड्सचा अर्थ आहे नंबर ऑफ 3 इलेक्ट्रॉन्स, नंबर ऑफ 3 युनिट्स. आता युनिट्स म्हणजे काय? तर इथे तुमच्या बुकमध्ये यू हॅव गॉट सम एक्झाम्पल. इथे दिलेलं आहे बघा, atomic mass of the middle element was approximately equal to the mean of atomic masses. आता तुमच्या बुकमध्ये तुम्हाला 3 एक्झाम्पल्स दिलेले आहेत. आपण फर्स्ट बघू, लिथियम, सोडियम अँड पोटॅशियम. ओके, आता हे तुम्हाला दिलेलं आहे. लिथियम, आता इथे एक फॉर्म्युला आहे. तुम्हाला माहिती आहे की ॲव्हरेज कसा काढतो आपण? मीन घेतो. मीन म्हणजे काय? समजा मला या तिघांचं ॲव्हरेज काढायचं. तर व्हॉट विल आय डू?
1 2 3 मीन्स 3/3 हा त्याचा काय झाला ॲव्हरेज झाला म्हणजे तो किती येणार 1. हे ॲव्हरेजची मेथड आहे. पण इथे आपल्याला मीन काढायचं आहे. मीन व्हॅल्यू काढण्यासाठी वी हॅव A + C/2. आता इथे लिथियम आणि पोटॅशियम K इज फॉर पोटॅशियम Na फॉर सोडियम हे तुम्हाला पार्ट असला पाहिजे. इन युअर बुक दे हॅव गिवन दी एलिमेंट नंबर विथ दी एलिमेंट नंबर. प्रत्येक एलिमेंटला काय म्हणजे Na म्हणजे सोडियम आहे, Li म्हणजे लिथियम आहे, K म्हणजे पोटॅशियम आहे. तुमचं पार्ट पाहिजे. ओके. सो व्हॉट डोबेरेनॉस लॉस आहे से इथे दिलं आहे तुम्हाला. लिथियम जे आहे लिथियमचा ॲटॉमिक वेट जे आहे ॲटॉमिक मास जे आहे दॅट इज 6.9. ओके. आणि पोटॅशियमचं जे आहे दॅट इज 39.K. 6.9 + 39.1/2 इट इज अप्रॉक्सिमेटली 23. ओके. आता इथे मी काय केलं आय हॅव टेकन दी ॲटॉमिक मास ऑफ लिथियम प्लस ॲटॉमिक मास ऑफ पोटॅशियम अँड डिवायडेड बाय 2. आता हा 23 नंबर आला आहे. 23 नंबर काय आहे सोडियम जो आहे त्याचा ॲटॉमिक नंबर आहे 11 अँड ॲटॉमिक मास इज 23. नाव यू विल से वाय 23 22 का नाही से कारण इलेक्ट्रॉन्स जे आहेत दे आर इन मुवेबल स्टेट. दे कॅन बी आयदर डोनेटेड ऑर गिवन. आणि इथे कसं आहे एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा आहे त्यामुळे हा आयदर गिव्ह किंवा डोनेट केला जातो. क्लिअर. सो इथे 23 म्हणजेच डोबेरेनॉस लॉस का सांगतो आपल्याला की द मीन व्हॅल्यू ऑफ मिडल एलिमेंट is equal to the sum of the remaining elements. Clear? That is the Dobereanus law. In your book they have given you atomic mass of the middle element is equal to the mean of atomic masses to other two elements. Got this law? इथे बघा तुम्हाला दिलेला आहे 6.9 is your lithium, potassium is 39.1. I have taken the mean by dividing 2. So I have got the value which is equal to 23, which is nothing but the atomic mass of your sodium, which is the middle element. Clear? हा लॉ तुम्हाला काय सांगतोय की मीन व्हॅल्यू जी आहे मिडल एलिमेंट जे एलिमेंट या तिघांमध्ये आहे त्याचं ॲटॉमिक मास हे इतर दोन एलिमेंटच्या सम इतकं बेरजे इतकंच आहे. क्लिअर. ओके. दॅट इज युअर फर्स्ट लॉ. त्यानंतर आणखीन 3 एक्झाम्पल्स दिलेली आहेत दॅट यू कॅन स्टडी. दिले बघा कॅल्शियम आहे, स्ट्रॉन्शियम आहे, बेरियम आहे. सेम वे यू कॅन सी व्हॅल्यू तुम्हाला मिळालेली आहे 88.7 अँड स्ट्रॉन्शियम इज नथिंग बट दी 87.6. क्लिअर. म्हणजे सम हाऊ द व्हॅल्यू इज इक्वल टू दी मिडल एलिमेंट. क्लिअर. दॅट इज डोबेरेनॉस ट्रायड्स. ट्रायड्स म्हणजे हिअर वी आर गोइंग टू स्टडी और वी आर गोइंग टू थिंक अबाउट द 3 एलिमेंट्स विच आर गिविंग द इक्वल रेशियोज ऑफ देअर ॲटॉमिक masses. That is nothing but the triads. It is also the classification. कारण आपण इथे काय केलं 3 एलिमेंट्स सिलेक्ट केलेले आहेत and then we are studying about their atomic masses with respect to the ratio. Okay. तुमच्या बुकमध्ये तुम्हाला on page number 16 they have given you the exercise. See the last one. हे तुम्ही सॉल्व करायचं आहे तर तुम्हाला कळेल की हा ही व्हॅल्यू कशी येते. ओके. नेक्स्ट वी हॅव दॅट इज न्यूलंड्स लॉ ऑफ ऑक्टेव्स. First we have studied about the Dobereanus triads. Now we are going to see about the Newland's octaves. Newland's octaves. Octa or octave that is related with the number of 8 elements. 8 elements म्हणजेच काय? सी यू नो अबाउट दी म्युझिक. आपण गाणं शिकण्याची गरज नाही त्यासाठी. एलिमेंट्समध्ये किंवा काय म्हणू शकतो आपण म्युझिकमध्ये यू नो की 7 सूर असतात. 7 सूरमध्ये आपण म्हणतो की सा रे ग म प ध नि सा. सा टू सा म्हणजे फर्स्ट सा आणि लास्ट सा म्हणजे आपण जर 2 हे सा कन्सिडर केले तर वी हॅव 8 नंबर्स. म्हणजे स्टार्टिंग ज्या एलिमेंटने होते त्याच एलिमेंटने एंड होतो त्याला म्हणतात ऑक्टेव्ह लॉ. तुमच्या बुकमध्ये दिलेलं आहे बघा. Here they have given you elements H, Li, that is lithium, barium, then you have boron, calcium, NaO. ह्याच्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन म्हणजे फर्स्ट अँड लास्ट आर इक्वल. सॉरी हायड्रोजन अँड फ्लोरीन, कॅल्शियम इथे दिलेले बघा सर्कल करून. दीज आर इक्वल व्हॅल्यूज. म्हणजे जर आपण एका रोमध्ये विचार केला तर फर्स्ट आणि 8th नंबर या दोघांच्या प्रॉपर्टीज विल बी सेम.
सेम लाईक म्युझिक नोट आय टोल्ड यू की फर्स्ट साम अँड लास्ट साम इज कॉमन, इज सिमिलर. इथे पण तेच होणार. क्लिअर? दॅट इज ऑक्टेव, न्यूलंड्स ऑक्टेव्स. ओके,